आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। बच्चू कडूंच्या शिवसेना प्रवेशानंतर एकनाथ शिंदेंनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात। गोरगरीब, शोषित, दलित, पीडित, दिव्यांग सगळ्यांसाठी शिवसेना नेहमी पुढे असते आणि म्हणून बच्चूभाऊंनी देखील एक चांगला निर्णय घेतला। तसं ते मूळचे शिवसैनिकच आहेत, मी मगाशी बोललो आहे, परंतु 25 वर्ष सामाजिक संघटना चालवणं हे देखील मोठं कठीण काम असतं आणि आता त्यांच्यामुळे शिवसेनेची ताकद वाढेल आणि शिवसेनेमुळे त्यांची ताकद वाढेल। काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ म्हणतात की उमेदवार न देण्याचं कारण म्हणजे अंतरात्म्यातनं आवाज आला की उमेदवार देऊ नये। काय अंतरात्म्यातनं आवाज आला की उमेदवार देऊ नये म्हणून काँग्रेसने उमेदवार दिला नाही। आत्मा हरवलेल्या लोकांच्यातून आवाज येतो का? मी पहिल्यांदा ऐकले। मग 2019ला अंतरात्मा कुठं होता? पहिल्या म्हणून तर बोलतो मी, आत्मा हरवलेल्या लोकांच्या अंतरात्म्यातून आवाज येतो का? मग 2019ला तुम्ही म्हणाला तेच मी विचारतोय, तेव्हा अंतरात्म्याचा आवाज कुठं होता? जाऊ दे, ते विषय सोडून द्या, ठीक आहे। चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात निवडणूक होते आहे, बिनविरोध होते आहे आणि त्यामुळे सर्व पक्षांचं देखील स्वागत केलं पाहिजे, पक्षांना धन्यवाद दिले पाहिजे सर्व पक्षांना। आम्ही देखील शिवसेना, भाजप महायुतीने, राष्ट्रवादी महायुतीने अधिकचा उमेदवार आम्ही दिला नाही आणि त्यामुळे ही निवडणूक जी आहे बिनविरोध खेळीमेळीच्या वातावरणात होते, हे चांगलं आहे। अडचणी वाढू शकते म्हणून उद्धव ठाकरे रिंगणात उतरले नाहीत, कारण अपेक्षा होती देतील उमेदवार। आता लढाईची वेळ येते तेव्हा कोणाला तरी पुढं करतात, तुम लढो हम कपडा संभालतो असं काही लोक करतात। जाऊ द्या, त्यांच्या पक्षाचा विषय तो अंतर्गत, त्याच्यावर मला काय भाष्य करायचं नाही। पण मी एकच सांगतो की सगळ्यांनी समंजसपणाची भूमिका घेतली, काँग्रेसने देखील घेतली आणि म्हणून ही निवडणूक बिनविरोध होती आहे।